साफ करायचे. हे किती रुपयाची आणली तू? तू सांग किती रुपयाची? ही किती आहेत ते? किती आहे ती मोजून नाही देत. 1 2 13 14 15 16 200 रुपयाचे मिनिमम 200 रुपये, कमीत कमी 200 रुपये. जास्त जास्त तर काय किती पण जास्त जास्त असू शकतात, 500 असू शकतात, 700 अशा. 500च्या खाली. तू कितीला आणले तू सांग ना? 100 रुपयाला. 100 रुपयाला पूर्ण 100 रुपये? हा पूर्ण 100 रुपये बघ. मोठे छोटे. आणि आलं लसूण घेतलाय, अद्रक लसूणची पेस्ट आहे ना. म्हणजे आलं लसूण थोडं चेचून टाकलं ना की चालतो. हे खाली मी फ्राय करणार आहे. आणि बारीक मासे का आणते मी जास्त करून ग्रिल साठी. तू खाऊन किती खाणार? 1 2 खाणार. रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. इथे परत सुरीला धार करायची प्रोसेस चालू झाली. किती किती पैसे तू सांगितले ना अजून त्यावेळी पण? पैसे कसे असणार हो घरात? मच्छी विचारायची, मच्छी कितीला भेटते ते. मच्छी तर खूप स्वस्त भेटते आपल्याकडे. 100 रुपये म्हणजे 100 आणि ते पण 16. मग हे आता आपण मोठ्या बाजारात गेलो ना, Almost. अशी लावून ठेवतात असे. ते जाते हेच एवढेच लावले की ठेवतात. 50 रुपये 100 रुपयाला आणि देतील. 100 रुपये वाटा. ते साफ करताना पहिले आहे ना ते पंखतेचे कापून टाकायचे. काटा नाही कापायचा, काट्याच्या बाहेरच वरच कापायचा. मध्ये काटा कापायचा नाही, नाही तर 2 तुकडे होणार. कारण आतमध्ये आहे ना तिखट मीठ लागायला पाहिजे ना, त्याच्यासाठी असं मध्ये कापायचं. आता इथे मच्छी साफ करायचं काम चालू आहे. तेव्हापर्यंत मी तुम्हाला लाईव्ह तुमच्याच कमेंटचे लाईव्ह रिप्लाय तुम्हाला मम्मीला द्यायला लावतो. तुमच्या रेसिपी बघायला खूपच आवडते. तुम्ही कॉमेडी खूप करता. कॉमेडी काय करत, घरामध्ये जसं बोलतो ना तसंच बोलतो. अजून एक कमेंट आहे, बेसिन मध्ये ते पिशव्या का लावलेत? दुधाच्या पिशव्या आहेत ना. मला कोणतरी विचारणार. हा तर त्याचा तुम्हाला डेमो आता दाखवतो. आता ते ह्या पिशव्याबद्दल बोलत होते. आता हे पिशव्या का लावलेत? त्याचं उत्तर ते हे आपण बेसिनला का लावले होते. प्लास्टिक आहे ना, मग ते दूध फोडलं की नाही आपण, मग ते पिशव्या धुवून अशी दिवाल्याला चिपकवते. मग आम्ही प्लास्टिक आहे ना कचऱ्यात नाही टाकत. म्हणजे कचऱ्यात टाकला की कुठेतरी अडकतात ना पाईपामध्ये वगैरे. जमा करून आपण भंगारवाल्याला विकू शकतो. हा तर ह्याचा कोणत्या रेसिपी मध्ये युज होऊ शकतं का? रेसिपी मध्ये युज करू शकतो का? वडे वगैरे थापायचे असेल. आम्ही एका रेसिपी मध्ये आता युज केलं होतं. जे कोणतेही वडे बनवते ह्याच्यावर थापण्यासाठी हे युज होऊ शकतात. हा मी वडे थापायला पण घेते. अजून एक कमेंट आहे, ते कमेंट सांगायच्यानंतर मी तुला विचारतो. मच्छी टोटल झाल्यावर समजा तेल उरलं तर त्याचा काय करते तू? तर त्यात म्हणजे चांगलं तेल असं उरलात नाही तर मच्छी करपलेली, जो मसाला करपलेला असतो ना तो असा साईडला काढायचा आणि त्याच्यामध्ये भात तळायचा. थोडासा भात आपला त्याच्यामध्ये. मग त्यांची पण कमेंट हीच आहे, काकू मच्छी तळल्यानंतर राहिलेल्या तेलात भात परतवा की तो खूप छान लागतो. हे ना ह्याला खवलं राहतात ना. आता विलीवर मी साफ केलाय, पण ही खवलं राहतात अशी बाजूबाजूला अशी खवलं राहतात. ही अशी नकानी साफ करायची
आता माणसाकडे नख कशाला एवढं, म्हणजे नखाचा पण असा विषय असतो, नखात कचरा असतो. तर कसं माहितीये, थोडासा नख तरी ठेवायलाच लागतो. असे मच्छीची खवलं बिवलं आहे ना, अशी साईडची काढायला लागतात. आणि विलीवर साफ करून पण आहे ना, असं पोटामध्ये पण हे बघ असं कचरा राहतो, असा घाण राहते त्याची, मग ती पण अशी हाताने काढायला लागते. हे बघ. आणि बघा इकडे आली आमची. तुमच्या अगोदर अजून एक जणांना टेस्ट, तुमच्या सोबत अजून एक जणांना टेस्ट करायला भेटणार आहे. कोण असणार ती? तिला जायचं बाहेर, परत दरवाजा बंद केला आम्ही कारण बाहेरून खूप आवाज येत होता. आणि तिला जेव्हा राग येतो ना तेव्हा ती सायकलच्या टायरला हवा काढून टाकते ती पूर्ण. इकडे मच्छी साफ करते, मग इथे बाजूला बसणार. हा. दिलो ये बघ, ये बघ, ये बघ, ची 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 ची, हे बघ, हे बघ दिलो, ची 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 ची, हे बघ, ये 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 ये, ती नाही येणार. खाये चिची खाये. आता मच्छी झाली टोटल पूर्ण साफ करून झाली, आता एकच राहिली. आता एवढा पाणी काय झाला? हा, हे कचरा. हे आता तुम्ही बोलत असाल म्हणा, मम्मी बसून का काम करते. हा, म्हणजे तू खाली बसून का स्वयंपाक करते ना, हा, खाली बसून का रेसिपी बनवते किंवा हा. जेवण का खाली बसून करते, तर हाच कारण ना की खूप वेळ लागतो. खूप वेळ लागतो. आणि उभं किती राहणार. हे असे कामं बसून चांगली टापटीप होतात, एकदम साफ साफ वाटत. होतात. आणि आपण उभ्या उभ्यानी केला तर घाई घाई करणार. जातील बाहेर जा. ती बघा दिलचे फ्रेंड्स आले. दिल, तुझे फ्रेंड्स आले फिश खायला. याची चांगल्या पाण्याने स्वच्छ आहे ना, परत अशी 2-3दा धुवायची. पहिले हाताने साफ केली, खवलं वगैरे काढून टाकली, एकदम सफेद सफेद झाले बघा. लसूण चिचून घ्यायचे आहे ना, त्याच्यासाठी आहे ना पहिले कापून घेते तुकडे करून. आल्याचे आणि लसूणचे आहे ना बारीक तुकडे करून घेतले की ते चांगले चेचून बारीक होतात. आणि अख्खेच आपण चेचले ना की ते असे जाड राहतात. हे आता वाटीत घेऊन चेचते. आता इकडे आमच्या पाठी बघा, मांजरं येतात तर येतात, कोंबडी पण येतात. हे कोकमं घेतले, कोकमाचा ज्यूस काढून घेते. आता मच्छीला आधी मीठ लावते. आपल्याला बाकीचं काय करायचं असलं ना तर आपण आहे ना पहिलंच मच्छीला मीठ लावून ठेवायचं. आणि काय करायचंच नसेल, खाली मच्छीच करायची आहे ना तर असं लगेच करायचं मीठ टाकून. मीठ लावायचं पहिलं असं सगळं, म्हणजे मच्छीला आहे ना मीठ लागतो चांगला. असं आज का कालवण वगैरे नाही करणार आहे. आता तुम्ही समजा आता या मसाल्यामध्ये सगळे मसाले आहे, तर तुम्ही मिरची पावडर टाकत असलात ना तर थोडी धना पावडर टाका. हळद टाकली. आता मी पहिला आहे ना गॅस पेटवते, तवा ठेवते आणि नंतर त्याच्यामध्ये हात घालते. आणि पीठ घ्यायचं आहे मला. तांदळाचं पीठ माझ्याकडे असतेच, कारण काय माहितीये मी 2-3 किलो असे तांदूळ आहे ना स्वच्छ धुवून सुकवून दळून आणून ठेवते. कारण कधीतरी मग घावणे करायला लागतात, पटकन कधी वडे करायला लागतात. हा सेम मसाला आहे ना, तो तिकडे टाकला तोच आहे. तो जरा पिठामध्ये टाकला ना, सफेद पीठ आहे ना, तो मच्छीवर सफेद सफेद दिसतो. मच्छी अशी मसाला मीठ लावताना पण सांभाळून लावायचा, कारण का मच्छीला काटे असतात ना, ते हातात घुसतात कधी कधी. आपण साफ करतो तेव्हा पप्पू मच्छी आपण जपून साफ करतो, पण ती मच्छीवाली आहे ना अशी बचाक मारून देते, अशी बचाक मारून. मग त्यांच्या पण हाताला लागत असेल काटे. लागतो, काटे घुसतात त्यांच्या हातामध्ये. आता कोळंबी बघ, आपण साफ करताना कोळंबीचे काटे किती लागतात, टोचतात, एकदम टोचतात ते कोळंबी. हातातून आणताना पण ते पिशव्याच्या बाहेर त्याचे टोकर येतात. तशी हाताने असं बचाक मारून आहे ना ते कोळंबी देते. तेल तापलाय, तेल आपला तव्यातला तापला ना की गॅस कमी करायचा. आणि आहे ना पिठामध्ये असे घोलवायचे
मच्छी एकदम खूप मोठीच आहे, चांगली पण भेटली आहे. मी काय केलं माहितीये का, खूप गर्दी होती, लाईन लागलेली, म्हणजे मला तर आहे ना 1-2 तास गेले असते. पण मी काय केलं माहितीये का, पुढे ज्याचा नंबर लागला होता ना मच्छी घ्यायला त्या लेडीजकडे मी पैसे दिले. म्हणजे मला पण म्हटले 100 रुपये दे, म्हणून माझा नंबर लवकर लागला, नाही तर मला खूप उशीर झाला होता. आणि दीदला घरात एकटी ठेवून गेले होते ना. मच्छी टाकली की नाही लगेच नाही फिरवायची, 2 मिनिटांनी फिरवायची, 1-2 मिनिटांनी. अशी मच्छी टाकून झाली ना तव्यामध्ये की अशी हलवून बघायची जरा, कारण भिडाच्या तव्यामध्ये आहे ना मच्छी लागत नाही. आणि थोडा गॅस आहे ना थोडाच फास्ट करायचा. एका बाजूने मच्छी चांगली भाजून घेतली ना, मग दुसरी बाजू फिरवली की दुसरी पण तेवढीच भाजून घ्यायची. मग उलटी सुलटी सारखं सारखं करत राहिला नाही. म्हणजे कसं माहितीये, आपण उलटी सुलटी करत राहिलो ना सारखी हलवत, तर ती मच्छी तुटून जाते. अजून तुला एक वेळा पण फिरवलं नाही? अजून फिरवला नाही, मी असं हलवून एका बाजूनच भाजून घेते बघ. आपण तिथेच राहायचं उभं. आता मी फिरवते. फिरवायचं कसं हे बघ, माहिती पडतो ना, हा भाग बघ कसं झालाय. आणि कडक होते मच्छी बघ. आता ही फिरवली की त्याला जागा करायची, दुसरी फिरवायची आहे म्हणून अशी जागा करायची आणि ही मच्छी फिरवायची. आणि फिरवताना लांब उभा राहायचा, कारण का माहितीये मच्छी कधी चुकून हातातून म्हणजे चावीच्यातून सरली ना की तेला कशी धपकन उडते बघा, आणि तेल आपल्या अंगावर उडू शकतो. असं फिरवता आहे ना मग तेलामध्ये पटकन पडते मच्छी, असं तेल आहे ना बाहेर येतो, तर आपल्या हातावर पण उडू शकतो. आता ही मच्छी पण आहे ना ती एका बाजूने चांगली भाजून घ्यायची. आलं लसूणची पेस्ट नसेल तरी आता मी तशी चेचून थोडीफार टाकायची, म्हणजे त्याला खूप म्हणजे स्वाद चांगला येतो. बघूनच एकदम मच्छीला बघूनच एकदम. आणि कोकमा उड्या आहे ना उमसत नाही ना, तर उमसत माणसाला. मच्छी खाल्ली ना आणि समजा तुम्ही कोकम नाही तर आंबट असं काहीतरी टाकलं नाही ना, तर असं माणसाला सारखी उमस सुटते. म्हणजे कशी उमस म्हणजे आता तुम्ही म्हणाल काय, सारखं असं तोंडात मळमळतं, पाणी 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 तोंडामध्ये असं येतो, त्याला बोलतात उमसत. मच्छीचा वास येत राहतो सारखा. आता ही मच्छी भाजायला आली आहे बघा. तोपर्यंत आहे ना मी दुसरी मच्छीला पीठ लावून घेते. तर तेलात सोडताना आहे ना पटापट सोडू शकतो. ते डीलला मच्छी आहे ना 1 हप्ता जातो, दुसऱ्या हप्त्याला आपण आणेपर्यंत तिला पुरते. त्याला आपल्यासारखं दुसरं काही खात नाही ना, आपण कसं काय पण खातो, पनीर खातो, दुसरं काय काय वेज भाज्या बिज्या खातो. आता तिला काय दुसरं खात नाही, तर म्हणून मी त्यासाठी आवडीने आणते. आणि तेल कसं थोडं थोडं टाकायचं. आता ते तू बाजूला ठेवलेस ना? हा, ते बाजूला जरा ठेवले, म्हणजे तेल असतो ना मच्छीमध्ये, तो तेल गळून खाली तव्यात येतो. आपलं तेल संपलं ना तर परत ओतायचं, पण थोडं थोडं टाकायचं. आणि कडक पण होते मच्छी. अशी साईडला ठेवली ना तव्यामध्ये, ते तेल खाली येतोय ना. आता ही मच्छी आहे ना काढते बघा. मस्त कडक झाली आहे. मच्छी बघूनच एकदम छान वाटते. वासानेच माणूस जेवेल. एकदम छान झाली. दिसायला त्याची लेअर पण बघ वरची, एकदम रेडनेस पण त्याचा एकदम प्रॉपर आहे. आता याच्यामध्ये तेल टाकायला लागेल. आता ही मच्छी काढली ना की त्याच्यामध्ये थोडं तेल टाकलं. मच्छी सगळी फ्राय करून झाली. आता मी आहे ना थोडासा भात घेतलाय ताटामध्ये. बघ, हे आपलं तिखटाचं ताट असतो ना, असं काय पण तुम्ही भांड कसलं मच्छीचं कालवायला घेतलं ना तर ते तिखट असतो त्याच्यामध्ये उरलेलं. त्याच्यामध्ये असा भात पुसायचा आणि तेलामध्ये टाकायचा.
आणि हा भात खायला खूप छान लागतो. कारण याच्यामध्ये सगळं आहे ना तिखट लागलेलं मसाला वगैरे. आणि हा आता तेलात टाकणार आहेस ना, या तव्यावर टाकणार असं आहेस ना? तेलात टाकायचा. हे आता फोडणीच्या भातासारखा. फोडणीचा भात किंवा आपण फ्राईड राईस म्हणू शकतो याला. हा, हे दिलसाठी काढली आहेस ना मच्छी? ते दिलसाठी काढले थंड करायला. मग आता हात धुतले ना की पहिलं तिला खायला देते आणि नंतर तुला. आणि जास्त पण नाही आता मच्छीचा, आपण रोज मच्छी बनवली रोज तेलामध्ये भात करून खायचा. कारण काय माहितीये, ते जळलेलं तेल असतो ना त्याने खोकला लागतो. म्हणजे कधीतरी आपण असं खाऊ शकतो. कधीतरी खाऊ शकता, रोज पण नाही आपण खायचं आता. कारण ते तेल कसं जळलेलं असतं ना, जळून गेलेलं. आणि मच्छी पण दिसायला खूप किती वाटते, कितीतरी मच्छी असे वाटते प्लेट मध्ये. बघ ना, 100 रुपयाची मच्छी कोण बोलेल? नाही, पण दिसायला त्याची लेअरिंग एकदम छान झाली एकदम. आता हे असं पण नाही की दिलसाठी केली आहे. आता याच्यामध्ये माणसं पण खाणार. आता त्याच्यामध्ये कोण पाहुणे आले तर ते पण खाणार. बघूया, पाहुण्यांचा नशीब असेल तर पाहुणे येतील. पाहुण्यांचं नशीब असलं तर पाहुणे खातील. नाही तर ते आपले 2 मुलं आहेतच ना. 2 मुलं आहेत आणि मी एक, 3 जण. आणि अजून त्याच्यात याच्यामध्ये बचाकभर भात लागला असता तेलामध्ये. हो, अजून ह्याच्यात गेला असतं भात. याच्यामध्ये अजून गेला असता. म्हणजे एवढा तो चांगला तवतवीत झालाय बघा. आणि असं पण नाही, तुम्ही बघून सोडू नका, तुम्ही बनवा घरामध्ये. आणि 40 रुपये काय 20 रुपये तरी कशाला साफ करायला देताय? ते पण आपणच ठेवायचे खिशामध्ये. आता तुम्ही पण आता पप्पूवर खायला सुरुवात करा. आणि त्या मुलं दोन हात धुवू द्या. ते 2 मुलं. माझी मच्छी एकदा तळून झाली ना, फ्राय झाली आणि मच्छी बनवून झाली की माझं सोहळं चालू झालं की माझा आता साबणाने हात बी धुवायचे आहे. मग मी परत मच्छीमध्ये हात नाही घालत. म्हणजे पप्पू आहे ना, आपल्या हाताने घेतो. आणि एवढी रेसिपी बनवता बनवता 2-3 तास झालेत आम्हाला. 2 तास तर झालेत, म्हणून ते पोरं परत आपल्या घरी गेले. ते येतील, मग त्यांना जेवायला वाढू. आता तर आहे नाही, मग तुम्हाला मीच टेस्ट करून दाखवतो ही मच्छी. पण आता पप्पू बरोबर मी पण जेवायला घेते. पण त्याच्या अगोदर तुला दिल्ला भरवायला लागेल. आधी तेच दिल्ला आधी पहिलं देते मच्छी साफ करून. बघा, हा माझा ताट. भात, मच्छी, हे दिलची 2 मच्छी. आणि दिल कुठे आहे? दिल आमची इकडे बसली. आणि मम्मी तू काय करते? मी पण जेवते. कशात जेवते? रोजच्या वाडग्यात. मम्मीला ताट नाही आवडत, मम्मीला असं वाटगं आवडतं जेवायला. तुमच्या पण घरी असं कोण जेवत असेल तर जरा कमेंट मध्ये सांगा. असं वाटग्यात जेवायला तुम्हाला आवडतं का? मी कधी ताटात नाही जेवत. मी असं वाटगं, हे माझं जेवायचंच वाटगं आहे बघा. आमटी आणि भात. चवळीची आमटी बनवली, एकच भाजी सांगितली, कारण आज मच्छी बनवायची माहितीच होती ना पप्पूला दिलला. मी माझ्यासाठी आमटी बनवून घेतली. आता दिल वेटिंग वर आहे. दिल मच्छी खाते, डोळे मिटून बसली आहे. आता दिल टेस्ट करून सांगेल की मच्छी कशी झाली. चिची खा, चिची खा, चिची खा. का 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 खा. अरे वा वा, आज लगेच खायला आली. खा बाबू. तो कशी झाली सांगा. आमच्या दिलला मच्छी खूप आवडली आहे. तिने तिची ती मच्छी पूर्ण खाल्ली आणि ही पण अशी अर्धी खाऊन झाली आहे. आता मम्मी पाय सोडून बसली जेवायला. एकदम मम्मी एकदम मस्त छान झाले. एकदम चवाला पण एकदम खूप चांगली लागते. आणि आमच्या दिलचं पण खाऊन झालं बघा. 1.5 मच्छी तिने खाल्ली. ही 1 मच्छी आणि अर्धी मच्छी खाल्ली आणि ती गेली.